देशभरात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वातावरण तापायला सुरुवातच झाली आहे. सत्ताधारी भाजपाने आपल्या 195 उमेदवारांची घोषणा करून एक प्रकारे निवडणूक कार्यक्रमाचा श्रीगणेशा केलाय. मात्र महाराष्ट्रामध्ये 2019 नंतर घडलेल्या अगणित राजकीय घडामोडींमुळे सगळीच समीकरणं बदलली आहेत आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये उमेदवार निश्चित तर दूर, परंतु सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जागा वाटप देखील अंतिम होत नाहीये. महाराष्ट्रात भाजपा जास्तीत जास्त लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करायचे आहेत. त्यासाठी भाजपाकडून शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्याकडे असलेल्या अनेक जागांवर दावा करण्यात येतोय. अशीच एक जागा नाशिक लोकसभा मतदारसंघात देखील आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडेच राहावा यासाठी एकनाथ शिंदे यांनी चांगलीच खिंड लढवल्याची बातमी सूत्रांच्या हवाल्याने समोर आली होती. मात्र भाजपच्या अंतर्गत सर्वेत नाशिक लोकसभेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्याबाबत नकारात्मक रिपोर्ट समोर आल्याची देखील चर्चा होती. यामुळे भाजपा श्रेष्ठींकडून मतदारसंघ घ्या परंतु उमेदवार बदला असा सल्ला देण्यात आल्याचं बोललं जात आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये आध्यात्मिक गुरु जनार्दन स्वामींचे शिष्य तथा वेरूळ संस्थानचे मठाधिपती शांतिगिरी महाराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलं होतं. केंद्रीय मंत्री भागवत कराड, आमदार संजय शिरसाट, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या मध्यस्थीने रविवारी रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर ही महत्वपूर्ण भेट झाली आहे. या भेटीदरम्यान तब्बल अर्धा ते पाऊण तास शांतिगिरी महाराज आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये चर्चा झाल्यामुळे या भेटीचं महत्व अधिकच वाटलंय. मंगळवारी पुन्हा या दोघांची भेट होणार असल्याची माहिती शांतिगिरी महाराजांनी दिली आहे. तेव्हा उमेदवारीबाबत अंतिम फैसला होणार का याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी पत्रकार परिषद घेत उमेदवारी त्यांनाच मिळणार असल्याचा ठाम दावा केलाय. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर मागील लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या सर्व खासदारांना पुन्हा उमेदवारी मिळणार आहे. तसेच उमेदवारी देताना इलेक्टिव्ह मेरिट याचा विचार केला जातो असं म्हटलंय. एका बाजूला भाजपाचा अंतर्गत सर्वेची चर्चा तर दुसरीकडे उमेदवार बदलाची चर्चा आणि त्यातच आता शांतिगिरी महाराज यांची मुख्यमंत्री शिंदेसोबतची भेट या सर्वांमुळे अनेक चर्चेंना उधाण आलंय. महायुतीच नव्हे तर महाविकास आघाडीत देखील नाशिकच्या जागेबाबत अद्याप एकमत झालेलं नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघाचा घोळ नक्की कधी मिटणार असा प्रश्न आता नाशिककरांना पडलाय. तर त्या ठिकाणी प्रथमतः भारत मातेला वंदन करून, या सर्व देवतांना वंदन करून, हनुमंताचे वंदन करून की आपल्या महाराष्ट्राचे माननीय नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे आणि आमची जयबाब भक्ती परिवाराची लोकशाहीची समिती त्या बैठकीला उपस्थित होती. आणि त्या बैठकीमध्ये उपस्थित असताना त्या ठिकाणी आमच्या समितींनी जे मुद्दे या ठिकाणी या निवडणुकीसंदर्भात मांडायचे होते त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहेत. आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनीसुद्धा त्यांचे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले. मात्र रात्री जास्त उशीर झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेवटी असा निर्णय दिला की आता उशीर झालेला आहे आणि आपण सविस्तर या संदर्भात चर्चा करूया आणि 2 दिवसाच्या नंतर जी आपण बैठक घेऊ त्या बैठकीत आपण निर्णय करूया. तर आमचे बाबा भक्ती परिवार आणि समितीने ठामपणे निर्णय घेतला की आम्ही विडायला विचारलेला आहेत की नाशिक लोकसभा 2024 ही निवडणूक लढायची आणि जिंकायची सुद्धा. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अजिंक्य बोडके, नाशिक.